नमस्कार. कलरफुल लाईफ विथ एसटी आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, 8 मार्च महिला दिन विशेष खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आपण काढणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं पहिले खडूने याप्रमाणे आखून घेतलेलं आहे. रांगोळी खूप सुंदर आणि आकर्षक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला रांगोळी नक्कीच आवडेल आणि तुम्हाला काढायला पण खूप सोपी आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्सने खूप मोटिवेशन मिळतं, सो लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणींनो, 8 मार्च हा दिवस आपण महिला दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस फक्त साजरा करण्यासाठी नाही, तर स्त्रियांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांची जाणीव करून देण्यासाठी आहे. स्त्री म्हणजे प्रेम, त्याग, संयम आणि सामर्थ्य यांचं सुंदर मिश्रण आहे. ती एक आई आहे, बहीण आहे, कुणाची तरी पत्नी आहे, मुलगी आहे आणि समाजाची ती एक आधारस्तंभ आहे. आई या रूपात स्त्री आपल्याला जन्म देते, संस्कार देते आणि आयुष्यभर निस्वार्थ प्रेम करते. तिचं कष्ट आणि त्याग शब्दात मांडता येत नाहीत. आजच्या काळात स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. शिक्षण, राजकारण, क्रीडा, विज्ञान, संरक्षण क्षेत्र कुठेही स्त्रिया मागे नाहीत. उदाहरणार्थ, इंदिरा गांधी यांनी भारताच्या पंतप्रधानाची जबाबदारी सांभाळली. मॅरी कॉम यांनी बॉक्सिंगमध्ये जागतिक स्तरावर भारताचा सन्मान वाढवला. PV सिंधू यांनी बॅडमिंटनमध्ये ऑलिम्पिक पदक जिंकून देशाचा अभिमान वाढवला. साक्षी मालिक यांनी कुस्तीमध्ये भारतासाठी पदक मिळवले. या सर्व महिलांनी सिद्ध केलं आहे की जर संधी मिळाली तर स्त्रिया कोणत्याही क्षेत्रात यश मिळवू शकतात. पण काय होतं ना, आजही काही ठिकाणी महिलांना अन्याय, भेदभाव आणि अडचणींना सामोरं जावं लागतं. मुलींच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं जातं, त्यांना कमी लेखलं जातं. ही मानसिकता बदलणं खूप गरजेचं आहे. महिला सशक्तीकरण म्हणजे फक्त स्त्रियांचं स्वातंत्र्य नव्हे, तर संपूर्ण समाजाचा विकास आहे. कारण एक स्त्री शिक्षित झाली तर संपूर्ण कुटुंब शिक्षित होतं. आपण प्रत्येक आपल्या घरातील आणि समाजातील महिलांचा आदर केला पाहिजे. त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार केला पाहिजे. त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार दिला पाहिजे. त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी साथ दिली पाहिजे. जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथे देवत्व वास करतं. महिला दिन फक्त एक दिवस न राहता प्रत्येक दिवस स्त्रियांचा सन्मानाचा असायला पाहिजे. मैत्रिणींनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. कीप वॉचिंग. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या सर्व मैत्रिणींना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला महिला दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. कीप वॉचिंग. थँक्यू.